the young officers, has the self-attestation practice actually percolated down at the village level? Has self-declaration actually percolated down? Or all these wishful thinking of the government, like a Magna Carta, apan mhanto, आम्ही तर करून टाकलं. या दोन तीन गोष्टींचं उदाहरण मी असं दिलं की तुम्ही तुमच्या आपण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जाणार आहोत, परंतु ह्या सगळ्या क्षेत्रामध्ये लोकाभिमुख प्रशासन आपण कसं करू शकतो याचं एक उदाहरण. गतिमान शासन असलं पाहिजे. फाईलींवरती निर्णयच घ्यायचा नाही आणि कुठल्याही मॅटरवरती निर्णय घ्यायचा नाही ही प्रवृत्ती जी असते, मला बोलायला वेळ आहे ना जरा, तर ही प्रवृत्ती काही आपल्याकडून अपेक्षित नसते. ऑफिसर लाईक क्वालिटीमध्ये ऑफिसर शुड बी सीन एज टेकिंग डिसिजन. देर इज एन इंक्रीजिंग टेंडन्सी, आय अंडरस्टँड दॅट, बिकॉज नाव द अकाउंटेबिलिटी अँड द क्वेश्चनिंग हॅज इन्क्रीज्ड 100 टाइम्स दॅन इट वॉज वॉट इट वॉज सम इयर्स अगो. एव्हरीथिंग इज बीइंग क्वेश्चन. It is being questioned by the press, by the judiciary, by the activists, by the NGOs, legislature, senior officers. Everyone is asking you question. Mitri wala bhanala ek nirnay ghyala saheb tumhi mhantla pramane amala 15 minute lagle, parantu tyache uttar dyala mala 15 divas jatato, itka uttar dyala lagta. 15 minutacha nirnay 15 divas amhi uttaras det asto ki ka ghetla nirnay, ka ghetla nirnay. या अवस्थेतून आपल्याला जायचं आहे हे मला मान्य आहे, परंतु दॅट शुड नॉट बिकम द रिझन वाय वी आर नॉट वी हॅव स्टॉप टेकिंग डिसिजन. असं होऊ नये. आपल्या अधिकार क्षेत्रातले निर्णय आपण घ्यावे. मी असं म्हणत नाही की आपण आपल्या अधिकार क्षेत्राच्या बाहेर जावं, कधीही जाऊ नये. जसं मी म्हणालो की शासनाची चाकोरी तुम्ही नेहमी मनामध्ये ठेवली पाहिजे, शासनाचं ऑर्गनायझेशनल स्ट्रक्चर सुद्धा तुमच्या आठवणीत असलं पाहिजे. यू मस्ट ऑलवेज टेल युअर सेल्फ, where am I in this structure, what is the authority I have, what is the competent authority that has been given to me. I will not exceed my authority. That point you have to see. And therefore I know that young people don't like it, but hierarchy in government is a fact which you have to accept, and don't exceed the hierarchical limit in which you are placed. That's my advice. And that is what I would tell the young people over there. So you must have positive approach, you must have problem solving approach, you must have ways of making life easy for people. You must have heard these days what is happening, that these days the government of India has said and launched a program called Make in India. And related to Make in India is called ease of doing business. So when this program was launched and we started looking at our own state, we found that there were almost 70 permissions which were required to set up an industry in Maharashtra. So a foreign company had come with their difficulty. I said, what is your difficulty? So they said, sir, we are required 70 permissions. We have been able to get 68, but we are finding difficulty about the last two permissions. I said, wow, thank you. You came from the country and you came from the country and you came from the country. Hats off to them. And that made us launch a campaign of ease of doing business. We have cut down from 75 to about 30 permissions now. So ease of doing business, why are we talking about? We want it to be a friendly atmosphere. That is the objective, and you must keep this objective in mind, that our state has the legacy of being the most industrialized, the most urbanized. We are the most progressive states. Everywhere, if you go outside Maharashtra, the whole country will look at Maharashtra with great amount of respect. They look to Maharashtra for leading and setting an example in all these fields. Recently we had a Make in India in Mumbai, and we found that the biggest response came was for Maharashtra. You must have read in the newspapers.
की जितके सामंजस्य करार झाले त्या सामंजस्य करारापैकी सगळ्यात जास्त हे पूर्ण भारतासाठी होतं. हे मेक इन इंडिया जी मुंबईला झाली ती काय आपण फक्त आपल्या राज्याकरता केली असं नाही, भारतासाठी होती. केंद्र शासन महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण केली होती. पण जास्तीत जास्त सामंजस्य करार आणि गुंतवणूक कुठे झाली असेल किंवा इरादा दिला लोकांनी कंपनीजनी फॉरेन पूर्ण जगातल्या, तर ते महाराष्ट्रासाठी आहे. सुमारे 2500 मेंबर MOUs पर्टेनिंग टू आर स्टेट हॅव बीन साइंड आणि 790,000 कोटी असं इफ आय रिमेंबर करेक्टली. सो दॅट्स द काइंड ऑफ द स्टेट इन विच यू आर गोइंग टू टेक चार्ज एज ऍडमिनिस्ट्रेटर्स. यू शुड बी व्हेरी प्राउड ऑफ दिस कल्चर, दिस ट्रेडिशन, द लेगसी ऑफ आर स्टेट. You should also be sensitive to some of the challenges which we are facing now, which we did not face in the earlier times. Now we are having a repeated or reoccurring phenomena of drought situation in our state. And the drought has extended to areas which were not known earlier as a drought prone area. Je loko kahi bhagatle ahet, Solapur ahe, kahi Satara ahe vagere, tar aamchyakade nehmich म्हणजे पूर्वीपासून आम्ही ऐकत आलो नगर दुष्काळी परिस्थिती, पण अशी परिस्थिती मराठवाडा आणि विदर्भालाही नवीन आहे. तिथे पाऊस कमी पडायला लागलाय, तिथे पाऊस इरॅटिक झाला, कधी पडेल किती पडेल आणि क्रॉपिंग पॅटर्न आणि पाऊस याचा ताळमेळ आता राहिलेला नाहीये. म्हणून नवीन प्रश्न निर्माण झाले. यू मस्ट हॅव बीन रीडिंग अबाउट हिअरिंग अबाउट एग्रेरियन क्रायसिस, यू मस्ट हॅव हर्ड अबाउट all kinds of problems that are there. So there, you will have to be sensitive to these subjects. It might be in the urban areas, other kinds of challenges. Urban areas are finding huge problem regarding how to make accommodation available. Drinking water problems are there. Sanitation, sewerage, waste. Mumbai's a prashna tumhi vachat asal. मुंबईचे जे लोक आहेत त्यांना माहिती आहे 9,000 मेट्रिक टन दररोज गार्बेज निर्माण करतो. काय करायचं माहित नाही, दररोज एकच बोंबाबोंब असते की देवनारला आग लागली म्हणून, पण आपण त्याचं सोल्युशन आतापर्यंत काढलेलं नाही. एक दिवस एक फॉरेन आय थिंक नॉर्वे स्वीडन सम डेलिगेशन हॅड कम अँड दॅट ऑनरेबल मिनिस्टर वॉज देअर. सो ही वॉज टेलिंग अस दॅट देअर एंटायर इलेक्ट्रिसिटी इज जनरेटेड ऑन अ वेस्ट. They said, we import waste. मला इतका आनंद झाला, सगळं देवनारचं सगळं पाठवून देतात. मी म्हटलं महानगरपालिका आयुक्तला, अरे सगळं एक्सपोर्ट करून टाक, कशाला दररोज आग लागते इथे. सो दीज आर चॅलेंजेस यू विल फाइंड इन डिफरंट सेक्टर्स अँड यू विल हॅव टू बी सेन्सिटिव्ह टू देम. सो वाय आय एम टेलिंग यू इज दॅट लर्निंग हॅज टू बी अ कंटिन्युअस एक्सपिरियन्स फॉर ऑल दीज ऑफिसर्स. मस्ट कीप eyes, ears open to what are the challenges, must read also a lot. It might be directly relevant, it may not be directly relevant to you, but your level of understanding, your level of knowledge, your level of up-to-date information has to be above all other officers whom you are going to lead. You are going to be leaders. And if captains are average pictures are worthy, then you will not get the respect. Knowledge is the power. What else will give you power? It will be your dedication, it will be your hard work, it will be your own example which you will be set by your own way of handling matters, by your way of maintaining the highest standards of integrity. The day you compromise on integrity, you will be finished. Nobody can save you from that situation. And if your integrity is above board, absolutely, to seena taan ke chal sakte ho aap. Kisi ki himmat nahi hogi aapko attack karne ki. Ye jis din aapne integrity mein compromise kiya, log aapka intezaar hi kar rahe hain. Bilkul is cheez ko dil mein baandh ke rakhiye. I will do everything that is possible for better governance. I shall never compromise my integrity. That every day you have to tell yourself.
There will be a lot of temptations to you. Never fall into that temptation and maintain the highest standards of integrity. I'm sure you must have taught them the Right to Services Act, because this is a new latest. You must have already heard about the Right to Information Act. आणखी नवीन नवीन जे कायदे झाले, बदलीचा कायदा केला आपण, दर 3-4 वर्षाला तुमच्या बदल्या होणार, ते सर पे कफन बांध देना चाहिए, क्या होगा, बदली होगी तो होगी. दफ्तर दिरंगाई कायदा शिकवला का तुम्ही? दफ्तर दिरंगाई कायदा सोनाली आणि नाही शिकवला? शिकवला तुम्ही और शिकवला. अगर राईट टू सर्व्हिसेस कायदा आणला, यू मस्ट रीड व्हॉट इज राईट टू सर्व्हिसेस कायदा. इट्स अ ब्युटिफुल ऍक्ट. It was a passion of the present Honorable Chief Minister. I remember the day we had the swearing-in ceremony at Wankhede Stadium, and he told me that he would like to come to office and hold a cabinet meeting. So we came to Mantralaya and he held the first cabinet meeting. And I asked him, I gave my views as to what I thought is the expectation of bureaucracy from the government. And I made an appeal to him, sir, you tell us what is your expectation from the bureaucracy. And the first thing he said, that I have come with a dream, and that dream is that I will give this state and the citizens of this state the right to services. Now that is the dream which he gave to me, and I'm very happy that within a short period of time, we were able to enact that law. The legislation has passed. The Seva Hami Kaida, if I remember correctly, Seva Hami Kaida, Hakka Kaida, not Hami. But me Hami Dila, to kodi tere Hakka karun dala. That Seva Hakka Kaida, haat mala ata, pratyek kshetra madhe apan services notify keli ata. Mala nischit aathvatne, sumare 350 services apan notify keli lehet. येणाऱ्या 2 ऑक्टोबरमध्ये आणखी काही सर्व्हिसेस आपण नोटिफाय करणार आहोत. ह्या सर्व्हिसेस तुम्हाला गेल्याबरोबर बघावं लागतील की या सर्व्हिसेसमध्ये जी काही कालमर्यादा दिलेली आहे त्या कालमर्यादेच्या प्रमाणे कामं होत आहेत की नाही. कारण त्या सर्व्हिसेसमध्ये आपण असंही म्हटलेलं आहे की हुएव्हर फेल्स टू डिलिव्हर द सर्व्हिस विदिन द स्टिप्युलेटेड पिरियड ऑफ टाइम शाल बी लायबल फॉर सर्टन पेनल्टीज. अँड पेनल्टीज, the government insisted that penalties will have to be not only in the form of inquiry and disciplinary proceedings, but it will have to be monetary penalties also. So you have to be very careful about that. So you'll be punished with a monetary penalty also if you fail to. So this is a new law. It is taking a little time to settle down and become, but when you are going to have another 30-40 years of service. So you are going to be governed by the not only the right to information, the right to the Transfer Act, and also the Daptar Dirangai Kaida. He said in Naveen Kaida, that's why you have right to services. Kala Pramani Kaida Sade Badlat Asta. Aami Jeva Service Made Aalo, Aani Dilli La Gelo, but Aamcha Ves Official Secret Act was very important. Everyone, you know, had to work according to the Official Secrets Act. And there were certain files which were classified as top secret, secret, top secret files had a cross. And they really, because if anything leaked from that top secret file, you had it. And not everyone would touch the top secret file. There were certain categories of officers who were authorized who could touch which kind of a file. Now we have changed from that. And now we have the right to information and we have the right to services. So according to changing society and times, laws keep changing. Sometimes laws are behind what changes are taking place in society, and sometimes laws are ahead of what changes are taking place in society. So you got to be in tune with the changing circumstances and changing laws to go. I would also say look for innovations in every field that you are going. There would be some people who will be carrying out what may be called as
innovative practices to solve people's problems. This I learned with the long years of experience. And I started compiling in every assignment that I go, I compile what are known as best practices. And best practices एकत्र करून त्यांना राज्यव्यापी करणं हे मला एक ज्याला म्हणू की माझी एक पॅशन किंवा एक शैलीच झालेली आहे. आणि तुम्हाला कमाल असं दिसेल की याच्यासाठी काही फार विद्वान लोक लागतात, विद्वान लोकही लागतात पण सगळ्यासाठी लागतात असं माझं म्हणणं नाही आहे. आता उदाहरणार्थ तुम्ही गावात जर गेला तर आपल्याला सगळ्यांना कल्पना असेल की आमच्याकडे काय असतो की तलाठी असतो आणि त्याचं दप्तर असतो, मोठा एवढा मोठा दप्तर असतो की तो कोतवाल घेऊन चालायचा पहिले आणि तो कोतवाल असा वाकलेला असायचा कारण पुस्तकाप्रमाणे 21 नमुने आहेत परंतु वस्तुस्थितीमध्ये ते 50 नमुने झाले कारण प्रत्येकाला आपण अ ब क ड इ असे करून टाकलेले आहे. देन आय फाउंड दॅट इन सम प्लेसेस वेअर आय वेंट आय आस्क्ड फॉर सम इन्फॉर्मेशन द तलाठी इज एबल टू ओपन अ लॅपटॉप अँड ही इज एबल टू गिव्ह मी इन नो टाइम. अँड देन आय सेड की हाऊ यू हॅव स्टार्टेड युझिंग दिस and who has prepared the software? I thought they must have hired some World Bank, International Monetary Fund, वगैरे असं काहीतरी एशियन डेव्हलपमेंट बँक. ते म्हणून नाही साहेब, आमच्यापैकी ते तरुण मुलांमध्ये जे आलेले आहेत त्यांनीच एक तलाठी मित्र म्हणून सॉफ्टवेअर तयार केला आणि ती क्रांती झाली आहे. त्याचाही अभ्यास तुम्ही लोकांनी केला पाहिजे की खरं तर त्याची अंमलबजावणी तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये हजारो तलाठ्यांनी स्वतःच्या खर्चाने लॅपटॉप घेतले आणि तो संपूर्ण रेकॉर्ड एक सुंदर याच्यामध्ये केलेला आहे. ते ई गव्हर्नन्स बद्दल आपल्याला मला सांगण्यात आलं की प्रशिक्षण मध्ये आपल्याला हे करण्यात आलेलं आहे. अशी उदाहरण जस्ट सेइंग की दिस इज अन एक्झाम्पल अँड आय इमिजिएटली पिक्ड अप दॅट अँड आय मेड इट अ स्टेट वाईड प्रोग्राम अँड आय इशूड आय गॉट अ GR इशू फ्रॉम द गव्हर्नमेंट आफ्टर लॉट ऑफ रेझिस्टन्स बिकॉज एनिथिंग न्यू यू प्रपोज देर बी रेझिस्टन्स दॅट बट आय वॉज एबल टू गेट थ्रू द हायएस्ट अप्रुव्हल ऑफ द गव्हर्नमेंट अँड वी सेड की मला आठवतो की त्यावेळेस काहीतरी 15 रुपये का 20 रुपये असं एक याच्यासाठी होता तो 7-12%. आम्ही म्हटलं की 5 रुपये का 10 रुपये तलाठीने ठेवावे आणि 10 रुपये त्यांनी शासनाच्या तिजोरीत जमा करावे. फायनान्सवाले म्हणाले काय पुरावा आहे साहेब, ते 10 रुपये नाही ते 20 रुपये ठेवून टाकले. म्हणलं नाही असं एवढा हे करू नको, या अटीवरती की तुम्ही स्वतः लॅपटॉप खरेदी करा. तर एक त्यावेळेस फिगर असा झाला होता की सुमारे 15,000 तलाठ्यांनी असे लॅपटॉप स्वतः खरेदी केले आणि हा एक बेस्ट प्रॅक्टिस म्हणून सगळीकडे झाला. सिन्स आय माय लास्ट असाइनमेंट बिफोर आय केम हिअर वॉज रेव्हन्यू आय गिव्हिंग यू एक्झाम्पल फ्रॉम दॅट. म्युटेशन फेरफार आपल्याला सगळ्यांना कल्पना असेल, फेरफारसाठी लोकांना फार त्रास होतो. तर फेरफारमध्ये आम्ही म्हटलं की काही ठिकाणी मी बघितलं की फेरफार अदालत म्हणून काही लोकांनी सुरू केली होती आणि 8-10 गावाच्या लोकांना एकत्र बोलवायचं आणि तिथे तो जाहीररित्या फेरफार करायचा. त्या कमालीचे रिझल्ट येतात. तुम्ही 10 गावाच्या लोकांना बोलावून सांगितलं ना की हे आता स्वर्गवासी झालेले आहेत, यांच्या 2 मुलांनी हा अर्ज केलेला आहे की हे वारस आहेत, कोणाला काय म्हणायचं आहे की लगेच गावचे लोक खरं सांगतात, नाही नाही साहेब 2 नाही 2 मुली सुद्धा आहेत, सांगत नाही हे भाऊ लोक. असं तुम्हाला माहिती मिळते. दिस बिकेम अ स्टेट वाईड प्रोग्राम. वी सेड की वी आर गोइंग टू मेक फेरफार अदालत एव्हरीवेअर अँड इन अ पब्लिक काइंड ऑफ थिंग्स. ऑल दीज आर एक्झाम्पल्स वेर यू डोंट रिक्वायर लॉट ऑफ फंड्स. प्रत्येक गोष्टीसाठी तुम्ही काय म्हणणार साहेब ते काय आहे की शासनाची आर्थिक स्थिती फार नाजूक आहे असं तुम्ही म्हणाल. तुमचे म्हणजे तुम्ही काय कार्यक्रम लिहून दिला ना की मला असं करायचं आहे, याच्यासाठी निधी उपलब्ध आहे किंवा कसे असं तुम्ही विचारलं नाही. आता एरवी ती स्टाईलच झालेली आहे. मंत्रालयामध्ये पूर्वी असं नव्हतं, प्रत्येक गोष्टीसाठी आता आमचे सगळे अधिकारी असंच लिहितात हा की साहेबांनी मार्गदर्शन करावे किंवा कसे. पूर्वी असं नव्हतं, हे करणं योग्य आहे, हे करण्यात यावं, हे करणं योग्य नाही, कायद्यात बसत नाही, करू नये. आता असं होत नाही, करावे किंवा असंच विचारतात. तुम्ही काही नवीन कल्पना मांडली की त्याच्यासाठी आर्थिक तरतूद आहे का, लोक म्हणणार साहेब राज्याची आर्थिक स्थिती फार नाजूक आहे. तर हे प्रयोग मी जे तुम्हाला सांगितले त्याच्यामध्ये काही अतिरिक्त फार मोठा निधी लागत नाही आणि असे प्रयोग तुम्ही सगळीकडे केले पाहिजे अशी मी आपल्या सगळ्यांच्याकडून अपेक्षा करतो.
मला आनंद आहे की द हॉल इज लुकिंग बेटर. लास्ट टाइम आय केम हिअर अबाउट 1.5 to 2 years अगो अँड आय थिंक आय वॉज एड्रेसिंग द कलेक्टर्स कॉन्फरन्स हिअर. सो आय पॉइंटेड आउट टू मिस्टर आनंद दिमाय, युअर डायरेक्टर जनरल, द हॉल इज लुकिंग डार्क अँड डिंजी, इट नीड्स टू बी डन अप अ लिटल बिट. And there were some patches, I think some water had percolated, so I'm happy that you have done up very well. I can feel the happiness the probationers have spent time and they have. It was nice to hear some of you, including Sneha, Vale and Raghavendra, as to what their experiences have been. And I'm sure ki all of you will. There must be a regular feedback system which YSADA has of how they feel, because they may not frankly tell in the presence of Chief Secretary, but if you if you ask them to give in writing without mentioning names, then they will frankly tell you what it is. So the last point I would wind up by is telling you that you must have time for touring in your initial years. You must tour extensively, whatever assignments you are given. Tour to the remote areas. Old systems have to be revived. I don't know whether all old generations feel that old systems are better. But the system of touring extensively, and at least 10 to 15 days we used to be touring in the young days, the first 10 years, making night halts in different remote areas is an excellent system to know what is happening in those areas. And that I would like you to revive. And whatever service you might be, you should have pride in your service. Yeah, I'm there for carrying on the banner of this service. And I'm very happy to see that this common reading program, foundation program, the third one of 2016, both for the 60 probationers who are completing the foundation course and 160 who have come here for debriefing. Actually, once the then Chief Minister asked me, since I was handling the Revenue Department and I was handling the establishment matters pertaining to deputy collectors, additional collectors and their promotion to the IAS, I used to tell him, sir, they are equally bright and brilliant as the IAS officers. तर त्यांनी मला विचारलंस त्यावेळेसचे तत्कालीन मुख्यमंत्री साहेबांनी, मग फरक कुठे पडतो? म्हटलं, साहेब फरक फक्त प्रशिक्षणामध्ये पडतो. आम्हाला जो प्रशिक्षण लालबहादूर शास्त्री अकॅडमीमध्ये मिळतो आणि 2 वर्षाचा प्रशिक्षण कालावधी असतो, 1 वर्ष जिल्ह्यामध्ये आणि 1 वर्ष, तर तो प्रशिक्षण जर यांना दिला तर आपण बघाल की हे आय एस ऑफिसर्सच्या पलीकडे सुद्धा परफॉर्मन्स देऊ शकतात. Because they know the local situation much better. You have an advantage. It's like in the race. सुरुवातीचा ॲडव्हान्टेज ज्याला मिळतो की ज्याला इथलं भूगोल इतिहास सगळं माहिती आहे त्याला इथे परफॉर्मन्स दाखवण्यामध्ये काहीच अडचण नाही. तर हे प्रशिक्षणाची एक उणीव होती आणि मला फार आनंद आहे की ती उणीव भरून काढण्याकरता शासनाने हा कॉमन CTPT as it is called foundation सुरू केलेला आहे. The feeling of a batch has to be there. Camaraderie has to be there. आमच्या काळात आता प्रश्न यायचा की हे वेगवेगळ्या भागात गेल्यानंतर संपर्क कसा ठेवायचा. आता तुम्हाला काय, तुमच्याकडे मला तेवढं समजत नाही, तुम्ही सगळ्यांनी ते सगळं सुरू केलं असेल, ईमेल आणि व्हॉट्सअप ग्रुप वगैरे सगळे असतील तुमचे, बरोबर आहे ना? सो दे वोंट हॅव डिफिकल्टी इन कीपिंग इन टच विथ ईच अदर. सो कीप इन टच विथ ईच अदर अँड यू विल फाइंड, फ्रॉम माय एक्सपिरियन्स आय कॅन टेल यू, नाउ 36 years इन सर्विस. Even today, the batchmate who was with me in foundation course, any one of them, it may be of any service, because we did foundation course all together, whether it was police service, foreign service, a batchmate is a batchmate even today. त्याला थोडीशी जरी अडचण आली तर असं मन होतं की नाही त्याची अडचण आपण जाऊन दूर करण्याचा आटोपाट प्रयत्न करावा. तर ही कॉमरॅडरी आपल्यामध्ये ठेवा. नेहमी आयुष्यभर आपण सगळ्या एकमेकाशी संपर्कमध्ये राहिलं पाहिजे आणि तुमची सर्व्हिस, तुमची सेवा ही अत्यंत यशस्वी हो, तुम्हाला सगळ्या संकटापासून संरक्षण मिळो अशी ईश्वर चरणी मी देवाला प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you, sir, for giving valuable insights and inspiring our professionals. Thank you once again, sir. Now I request Shri Sachin Kalantre, Registrar Yashoda, to propose vote of thanks. Good morning, everybody. Respected dignitaries on the dais and off the dais. This is the almost last stage of this function, third combined probationary training program 2016 valedictory functions. For this function, I'm here for vote of thanks. For this function, Honorable Chief Secretary of Maharashtra, Sri Swadhin Kshatriya, has accepted invitation on behalf of Yashoda, especially for this CPDP program. I am thankful for this and gracing, and he has also graced this valedictory function. For this, he has given inspiring thoughts for the new recruits and new foundation trainees. In the inspiring thoughts, he has also mentioned various expectations from the state governments, especially regarding transparency, new dimensions of the governance. And he has also focused on his thoughts regarding the how the people-centric governance can be achieved, how we can do good things for a common man, what he has mentioned. And especially he has given various examples regarding simplification of the procedures and functions of various processes which are done in various departments in the state governments. I am also thankful for his inspiring thoughts. He has given a time for this function, and especially as for his busy schedule, he has spared the time for this function. Also, I am thankful for Honorable Director General Yashoda, Sri Anand Limay, for designing this whole CPDP program. He has been here for almost for CPDP 3 since the inception of the designing of this program, implementation of this program, and also for the today's functions. I'm thankful for him also. I'm also thankful for Sri Rajgopal Devra, Secretary Tribal. He has been always here for various CPDP programs, giving insights regarding the cooperation departments and also the tribal departments. I'm thankful for the gracing this occasion. I'm thankful for Sri Srimati Sonali Munshi Vangankar Madam, DDG Yashoda, for gracing this occasion. I'm also thankful all new IAS Professional Batch 2016, they also come down for this function. I am also thankful for various faculty members, course directors, executive course directors, senior faculties of Yashoda, and also various staff members who have directly and indirectly participated and helped for leading this function to a grand success. I am thankful for everybody who has participated, such as participants from the CPDP 1 batch, CPDP 3 batch. Thank you for this function. I am hand over my mic to Mrs. Mrunalini Nimmark. Thank you, sir. Words are lovely, dark and deep, but I have promises to keep and miles to go before I sleep and miles to go before I sleep. This may be the end of today's function, but undoubtedly this is a new beginning. Thank you for being with us. Wish you all the best. Thank you. May I also request you to please keep standing as Honorable Guest leave the hall, and please join immediately after this, following this function, for a group photograph with Honorable Chief Secretary, Dear Sabha MS Group. Thank you. Director Tarule sir, यशदाचे निबंधक कलंत्रे सर, त्यानंतर सहयोगी सत्र संचालक सहयोगी प्राध्यापक डॉक्टर पवार सर आणि मृणालिनी निंबाळकर मॅडम यांच्या उपस्थितीमध्ये आपण करत आहोत. तर मी आपले जे आयोजक आहेत आपले स्पोर्ट कमिटीचे, तर त्यांना विनंती करतो. सुशील, तर मग कार्यक्रमाला सुरुवात करावी. थँक यू सर. थँक यू. आज आपण इथे स्पोर्ट्स सेरेमनीचे अवॉर्ड डिस्ट्रीब्युशनसाठी जमलेलो आहोत. त्यामध्ये सर्वप्रथम मी सांगू इच्छितो आपल्याकडे स्पोर्ट्स कुठले कुठले झालेत. त्यामध्ये क्रिकेटचं एक YPL सेशन झालं होतं, यशदा प्रीमियर लीग आपण त्याला नाव ठेवलं होतं. त्यानंतर बॅडमिंटनचे सेशन झाले होते,
त्यात बॅडमिंटनमध्ये मेल सिंगल, फिमेल सिंगल, मेल डबल्स, फिमेल डबल आणि मिक्स डबल्स हे सेशन करण्यात आले होते. त्यानंतर चेस, चेसमध्ये सुद्धा मेल सिंगल आणि फिमेल सिंगल्स झाले होते. त्यानंतर कॅरम, त्यानंतर टेबल टेनिस. टेबल टेनिस इव्हेंटमध्ये सुद्धा मेल सिंगल्स, फिमेल सिंगल, मेल डबल आणि मिक्स डबल्स हे इव्हेंट्स घेण्यात आले होते. सर्वप्रथम मी YPL चे क्रिकेट टीम्सचे नावं अनाऊन्स करणार आहे. प्लीज क्रिकेट टीम्सने एकत्र यावं. क्रिकेट टीममध्ये फायनल राऊंडमध्ये दोन टीम्स पोचल्या होत्या. त्यामध्ये जे रनर अप आहेत, सेकंड प्राईज विनर्स आहेत, B4 वॉरियर्स, प्लीज गिव देम बिग हँड्स. कॅप्टन आहे सूरज बारापत्रे, प्लीज त्यांनी स्टेजवर यावं. मी रिक्वेस्ट करतो कोच डायरेक्टर सरांना, त्यांनी प्राईज डिस्ट्रीब्युशन करावं. मित्रांनो, आपण घेतलेल्या YPL मध्ये फर्स्ट नंबर म्हणजे फर्स्ट पोस्ट पोझिशन ज्यांनी मिळवली आहे ती आहे B3 स्मॅशर्स. कॅप्टन अतुल कानडे टीम, प्लीज कम ऑन डॅश. गोल्ड मॅन, फर्स्ट प्राइज, फर्स्ट प्राइज. नाव माहिती आहे मला. मित्रांनो, इथून पुढे थर्ड पोझिशन प्रत्येक इव्हेंटच्या थर्ड पोझिशनचे आम्ही फक्त नावं अनाऊन्स करणार आहोत. फर्स्ट आणि सेकंड पोझिशनला प्राईज आहेत, ठीक आहे. YPL मध्ये थर्ड पोझिशनला होते B4 स्पोर्ट्स कमिटीचे खरंच आभार, त्यांनी खूप छान इव्हेंट ऑर्गनाईज केला होता. तसेच विठ्ठलचेही खूप आभार, कारण शेवटच्या मॅचला त्यांनी आम्हाला खूप चांगली साथ दिली. विठ्ठलसाठी एकदा टाळे व्हायला पाहिजे. YPL मध्ये थर्ड पोझिशनला होते A4 सुपर ओटीज, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ. त्याचा कॅप्टन होता शार्दूल. त्यानंतर बॅडमिंटन मेल सिंगल्स, त्यामध्ये रनर अप सेकंड पोझिशनला आहेत चंद्रकांत साबळे.
मागून जायचं सर. या ना सर, पटापट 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 घ्या. नेक्स्ट बॅडमिंटनमध्ये मेल सिंगलमध्ये फर्स्ट पोझिशन मिळवली आहे कृणाल उंदिरवाडेनी. बॅडमिंटनमध्ये मेल सिंगल्समध्ये फर्स्ट पोझिशन कृणाल उंदिरवाडे. बॅडमिंटन मेल सिंगल्समध्ये थर्ड पोझिशनला होते शंकर धोत्रे, त्यांच्यासाठी एक जोरदार टाय होऊन जाऊ दे. थर्ड पोझिशनचे फक्त नाव अनाऊन्स करण्यात येणार आहे, प्लीज कृपया याचं लक्ष ठेवा. त्यानंतर फिमेल सिंगल्स बॅडमिंटन सेकंड पोझिशन आरती नांगरे. बॅडमिंटनमध्ये फिमेल सिंगलमध्ये फर्स्ट पोझिशन मिळवले अश्विनी नराजे. बॅडमिंटनमध्ये थर्ड पोझिशनचे मी नाव फक्त अनाऊन्स करतोय. फिमेल सिंगल्समध्ये थर्ड पोझिशनला होत्या स्वाती सुर्वे, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जातो. त्यानंतर बॅडमिंटन मेल डबल्स रनर अप आहे सेकंड पोझिशनला राकेश जाधव आणि राहुल दास. अभिनंदन राहुल सर आणि राकेश सर. मेल डबल्स मध्ये फर्स्ट पोझिशन मिळवली आहे शंकर धोत्रे आणि चंद्रकांत साबळे. बॅडमिंटन मेल डबल्स टायटल विनर शंकर धोत्रे आणि चंद्रकांत साबळे. मित्रांनो प्लीज जरा लवकर स्टेजवर यायचं आहे, वेळ जास्त घालवायचा नाही. बॅडमिंटनमध्ये मेल डबल्ससाठी थर्ड पोझिशनला होते सूरज बारापत्रे आणि कुणाल उंदिरवाडे, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. यानंतर आहे फिमेल डबल्स, बॅडमिंटन फिमेल डबल्स सेकंड पोझिशन गोज टू अश्विनी नराजे अँड अनुराधा गुरव. ओटीज प्लीज कोऑपरेट, थोडं लवकर स्टेजवर येण्याची कृपा प्लीज. मित्रांनो फिमेल डबल्स मध्ये फर्स्ट पोझिशन मिळवली आहे टायटल गेले आरती नांगरे आणि अश्विनी जाधव. बॅडमिंटनचा शेवटचा इव्हेंट मिक्स डबल, त्याच्यामध्ये सेकंड पोझिशन मिळवली आहे अनुराधा गुरव आणि विक्रांत. बॅडमिंटन मिक्स डबल्स मध्ये फर्स्ट पोझिशनला आहे चंद्रकांत साबळे आणि आरती नागरे. बॅडमिंटन मिक्स डबल टायटल विनर चंद्रकांत साबळे आणि आरती नागरे. बॅडमिंटन मिक्स डबल्स थर्ड पोझिशनला होते निखिल आणि स्नेहा, थर्ड पोझिशनला. मित्रांनो याच्यानंतर थर्ड इव्हेंट आहे चेसचं. सर्व ऑर्गनायझेशन राहुल म्हात्रे सरांनी केलं, त्यासाठी राहुल म्हात्रे सरांनी एकदा ताड्या होऊ द्या.
चेसमध्ये मेल सिंगलमध्ये फर्स्ट पोझिशन मिळवली आहे राहुल म्हात्रे सरांनी. चेसमध्ये मेल सिंगल टायटल विनर राहुल म्हात्रे. चेसमध्ये मेल त्यामध्ये सेकंड प्राइज आहे शशिकांत सोनावणे. चेसमध्ये मेलमध्ये थर्ड पोझिशनला होते दिलीप तिपरसे. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाय होऊन जाऊ दे. चेसमध्ये हॅलो चेस मध्ये फिमेल मध्ये सेकंड पोझिशन आहे अर्चना नरावडेची. अर्चना नॉड मॅम. ओटीजने प्लीज लवकर स्टेजवर येण्याची कृपा करावी प्लीज. चेस मध्ये फर्स्ट प्राइज आहे वैशाली जगताप मॅम प्लीज. मित्रांनो चेसचा इव्हेंट इथे संपलेला आहे. यानंतर आहे कॅरम. कॅरम मध्ये मेल्स मध्ये सेकंड प्राइज आहे सचिन पांझडे. कॅरम मेल सिंगल सेकंड प्राइज सचिन पांझडे. त्यानंतर कॅरम मेल मध्ये फर्स्ट प्राइज आहे स्वप्नील रावडे. कॅरम मेल इव्हेंटमध्ये थर्ड पोझिशन चंद्रकांत खारुडेला भेटली मिळालेली आहे त्यांच्याबद्दल ताड्या. कॅरमच्या फिमेल इव्हेंटमध्ये सेकंड पोझिशन मिळाली आहे सुहासिनी गोनेवार. कॅरम फिमेल्समध्ये फर्स्ट पोझिशन आहे भारती ओंबळे. फर्स्ट पोझिशन मित्रांनो कॅरमच्या डबल्स इव्हेंटमध्ये मेल डबल घेण्यात आला होता इव्हेंट त्याच्यामध्ये सेकंड प्राइज मिळाला आहे विठ्ठल उदमले आणि शरद लोंढे यांना. विठ्ठल उदमले आणि शरद लोंढे प्लीज. कॅरम मध्ये मेल डबल्स मध्ये फर्स्ट प्राइज गोज टू चंद्रकांत खारोडे आणि दिलीप टिपरसे. फर्स्ट प्राइज मेल डबल्स कॅरम मध्ये चंद्रकांत खारोडे आणि दिलीप टिपरसे. दिलीप जरा लवकर येण्याची कृपा करावी. मित्रांनो याच्यानंतर शेवटचा इव्हेंट आहे टेबल टेनिस. टेबल टेनिसमध्ये मेल सिंगल या इव्हेंटमध्ये
सेकंड प्राइज मिळाला आहे स्वप्नील रावडे. टेबल टेनिसच्या मेल सिंगल या इव्हेंटमध्ये फर्स्ट प्राइज मिळाला विशाल ढुमे सर. टेबल टेनिसमध्ये थर्ड पोझिशन होते निखिल जाधव त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. टेबल टेनिसमध्ये फिमेल सिंगल्स त्यामध्ये सेकंड पोझिशन आहे स्वाती सुर्वे. फिमेल सिंगल्समध्ये फर्स्ट पोझिशन प्रणाली कोचरे. फिमेल सिंगलच्या इव्हेंटमध्ये थर्ड पोझिशनला होते सोनाली कदम त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जातात. टेबल टेनिसमध्ये मेल डबल्स या इव्हेंटमध्ये सेकंड पोझिशन मिळाली आहे निखिल जाधव आणि सुशील संसारे. टेबल टेनिस मेल डबल्स या इव्हेंटमध्ये फर्स्ट प्राइज विशाल ढुमे सर आणि अशोक दांगडे. या इव्हेंटमध्ये थर्ड पोझिशन मिळाली आहे श्रीकृष्ण वेंगर सर आणि विक्रम राजपूत यांना त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या. टेबल टेनिसच्या मिक्स डबल या इव्हेंटमध्ये सेकंड प्राइज आहे दीपक बोडके आणि आरती नांगरे. दीपक अँड आरती मिक्स डबल टेबल टेनिसमध्ये फर्स्ट प्राइज प्रणाली अँड स्वप्नील. मिक्स डबल या इव्हेंटमध्ये थर्ड पोझिशन मिळाली आहे बजरंग देसाई सर आणि मेघा ढोले यांच्यासाठी जोरदार टाळ्या. मित्रांनो स्पोर्ट्सचा इव्हेंट हा इथे संपलेला आहे. याच्यामध्ये मला एकदा फक्त ज्यांनी कॉन्ट्रीब्युशन केलेलं आहे म्हणजे बॅकस्टेज आर्टिस्ट त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाईल. बेस्ट अंपायर्ससाठी YPL मध्ये सूरज बारापत्रे आणि माझंच आहे सुशील संसारे. सेकंड राहुल म्हात्रे. बॅडमिंटनमध्ये निखिल जाधव अश्विनी जाधव. चेसमध्ये राहुल म्हात्रे आणि आरती नांगरे. कॅरममध्ये सचिन पांजळे अश्विनी नराजे. टेबल टेनिसमध्ये विशाल ढुमे आणि प्रशांत ढोले. आणि एकदा लास्ट फक्त स्पोर्ट्स कबड्डी ज्यांनी याच्यामध्ये पार्टिसिपेशन केलं होतं त्यांचं सगळ्यांचं एकदा मी नाव इथं अनाऊन्स करू इच्छितो. सुशील संसारे. सेकंड सूरज बारापत्रे. थर्ड सचिन पांजळे. फोर्थ अश्विनी जाधव आणि फिफ्थ आरती नांगरे. सॉरी थोडंसं लवकर जायला लागतंय पण विश यू ऑल द बेस्ट. आज तुमचा अकॅडमीमधला शेवटचा दिवस आहे आणि वी विल मिस यू ऑल. आणि यशदा इज युअर होम सो बी फ्री टू कम टू यशदा अँड कॉन्टॅक्ट अस. थँक्यू अँड वॉज लवली बॅच. थँक्यू सो मच. आपले DYSP केडरचे जे ऑफिसर्स आहेत तर त्यांना MPA ला जाण्याबाबतचा एक मेल आत्ता माझ्याकडे आलेला आहे. मी राहुलकडे तो फॉरवर्ड दिलेला आहे. तुम्हाला 27 तारखेला सकाळी 12 वाजेपर्यंत
रुजू व्हा असं सांगितलेलं आहे आणि त्याच्याबरोबर सोबत एक मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत ॲडवायझरी टाईप, तर त्या तुम्ही वाचून घ्या. तुम्हाला कुठला ड्रेस न्यायचा आहे किंवा काय साहित्य न्यायचं आहे, की 26 तारखेला आपलं नियोजित सकाळी जायचं ठरलेलं होतं. DYSP कॅडरचे सगळे आहेत 12 ऑफिसर आपले, तर सकाळी जायचं ठरलं होतं. तर मग तुम्हाला 26 तारखेला म्हणजे रविवारी यशदामध्ये थांबता येईल, काही अडचण येणार नाही. मग तुम्ही 27 तारखेला सोमवारी सकाळी 6 वाजता आपण जी बस आपली ठरलेली होती त्याप्रमाणे निघू शकतो. ह्याच्यामध्ये काही तुम्हाला अडचण आहे का परस्पर जायचं आहे, तर तसं कॉर्डिनेट करा, राहुलकडे कॉर्डिनेट करा आणि मग मला तो मेसेज देईल. तर तुम्हाला ॲडवायझरी पाहून घ्या, त्याच्याप्रमाणे फॉलो करा आणि उर्वरित प्रशिक्षणासाठी तुम्हाला आमच्या सर्वांच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.